भारतीय जनता पक्ष आणि महिला मोर्चा उल्वे नोड यांच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सव माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली शानदार पद्धतीने संपन्न झाला. ही हंडी फोडण्याचा मान मार्लेश्वर महिला मंडळ मुंबई आणि वडाळा येथील आई एकवीरा मंडळ या पथकाला मिळाला असून त्यांना माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरविण्यात आले. या उत्सवाचे प्रमुख आकर्षण सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती ठरली असून तब्बल 6,66,666 रुपयांची ही हंडी होती. मात्र त्याहून अधिक रकमेची पारितोषिके दानशूर लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी गोविंदा पथकांना देऊन त्यांना प्रोत्साहित केले. उल्वे नोड सेक्टर 9 मधील खारकोपर तलावाच्या बाजूला असलेल्या मैदानात हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा झाला. या ठिकाणी अनेक पथकांनी मानवी मनोरे रचून सलामी दिली. यावेळी प्रत्येक सलामी दिलेल्या पथकांना मान्यवरांच्या हस्ते आकर्षक बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. या दहीहंडी उत्सवामध्ये यंग स्टार म्युझिकलच्या वतीने सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाने अधिक रंगत आली. यावेळी महिलांच्या हंडीमध्ये मुंबईतील मार्लेश्वर महिला मंडळ तर पुरुषांच्या हंडीमध्ये वडाळा येथील आई एकवीरा मंडळ या गोविंदा पथकाला ही हंडी फोडण्याचा मान मिळाला असून त्यांना बक्षीस आणि ट्रॉफी देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, पंचायत समितीच्या माजी सदस्य रत्नप्रभा घरत, न्हावे ग्रामपंचायतीचे सरपंच विजेंद्र पाटील, गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय खरत, योगिता भगत, कोळी समाजाचे नेते विश्वनाथ कोळी, वहाळ ग्रामपंचायतीचे तंटामुक्ती अध्यक्ष उत्तम कोळी, रतन शेठ भगत, वहाळ ग्रामपंचायतीचे उपसरपंच अमर म्हात्रे, हेमंत ठाकूर, तालुका चिटणीस जयवंत देशमुख, भाजपचे उल्वे नोड 1 अध्यक्ष निलेश खारकर, मदन पाटील, शैलेश भगत, साई चरण म्हात्रे, सुजाता पाटील, कामिनी कोळी, उषा देशमुख, निकिता खारकर, भार्गव ठाकूर, वहाळ ग्रामपंचायतीचे सदस्य वितेश पाटील, अंकुश ठाकूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.